हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण बघणार आहोत रेसिपी मालवणी कुर्ल्या मसाला किंवा मालवणी खेकडा मसाला। त्याचे साहित्य इथे बघून घेऊया। ह्या समुद्रातल्या मिळणाऱ्या पांढऱ्या कुर्ल्या आहेत, त्या मी स्वच्छ करून त्याचे तुकडे करून घेतले। आता आपण बाकीचे साहित्य बघूया। इथे मालवणीसाठी नेहमी रेसिपीमध्ये मी वापरते तसं खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलंय। कोथिंबीर घेतली बारीक चिरून, एक कांदा बारीक चिरून घेतलाय, तेल, मीठ, कोकम घेतलेत किंवा सोलं, मालवणी मसाला, गरम मसाला, हळद आणि मिरची पूड। आता आपण याची कृती बघूया। सुरुवातीला गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया। साधारण 1 टेबलस्पून तेल याच्यामध्ये घालायचे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया। एक कांदा मी घेतला इथे मीडियम साईजचा। खूप जास्ती कांदा याच्यामध्ये वापरायचे नाही, नाहीतर थोडंसं गोडसर टेस्ट येते, त्यामुळे मीडियम साईजचा कांदा होत आला। आता त्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया। पहिल्यांदा घालूया हळद 1 चमचा, मिरची पूड मी इथे 1 चमचा घालते। तुम्हाला जसं तिखट हवं त्या पद्धतीने हे मसाले घाला। इथे मालवणी मसाला। आता हे चांगलं तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया। मसाला आपण जेव्हा तेलामध्ये परततो तेव्हा त्याला तेलाचा जो मसाल्याचा जो तवंग येतो किंवा कलर येतो तो खूप चांगला येतो, त्यामुळे कांद्यावर हा मसाला चांगला परतूया आणि 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवर परतल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण साफ केलेले खेकडे किंवा कुर्ल्या घालून घेऊया। इथे आमच्याकडे 2 प्रकारच्या कुर्ल्या मार्केटमध्ये मिळतात। एक तर ह्या ज्या समुद्रात मिळतात आणि दुसऱ्या काळ्या रंगाच्या मोठ्या कुर्ल्या असतात, त्या पावसाच्या सुरुवातीला आपल्याला मिळतात। त्याची पण टेस्ट खूप छान असते। पावसाळ्याच्या वेळेला मी तुम्हाला ती पण रेसिपी गावठी कुर्ल्यांचा रस्सा नक्की दाखवीन। आता हे तेलावर आपण थोडंसं कुर्ल्या नुसत्या परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता आधी घालूया मीठ, हे ॲज पर टेस्ट, आणि इथे कोकम घालून घ्यायचे किंवा सोलं घालायचे। या रेसिपीला टोमॅटो इथे घालत नाही आम्ही, त्याचा जो आंबटपणा आपल्याला पाहिजे तो कोकम त्याच्यामधून आपल्याला मिळतो। आणि पाणी घालून घ्यायचं आणि आता हे छान उकळून घ्यायचं, जेणेकरून त्या कुर्ल्या व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये शिजतील। साधारण लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला 5 ते 7 मिनिटं ह्या उकळवून घ्याव्या लागतील। आता आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे त्याला चांगली उकळी येईल आणि मस्त या कुर्ल्या शिजतील। त्याचा एक शिजल्यानंतर खूप छान मस्त वास सुटतो, त्याच्यावरूनही आपल्याला समजतं, किंवा आपण एक 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर चेक करू शकतो। मस्त तुम्ही बघू शकता त्याला छान उकळी आली आहे आणि कुर्ल्यांचा रंग जो असतो पण थोडासा चेंज होतो। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादा त्यातला पीस बाहेर काढून पण चेक करू शकता। ते मस्त त्याला उकळी आली आहे, कुर्ल्या पण छान शिजल्या आहेत। आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण। हे मागच्या बऱ्याच रेसिपीमध्ये, मालवणी रेसिपीमध्ये मी दाखवलं आहे। सुकं खोबरं, कांदा, आलं आणि लसूण कमी तेलामध्ये आपण गॅसवर बरं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे। मालवणी रेसिपीजमध्ये खोबऱ्याचं अशा पद्धतीचं वाटण घातलं जातं। आणि याच्यामध्ये आता गरम मसाला पावडर जी आपण नेहमी शेवटी ॲड करतो ती घालूया। त्याचा खमंग वास या रेसिपीला मस्त येतो। झालं, आता ह्याला छान उकळी काढूया, म्हणजे ते खोबरं आहे त्या मसाल्याबरोबर चांगलं मिक्स होईल, चांगलं ह्याला शिजेल आणि त्याचा फ्लेवर पण खूप छान येईल। 1-2 उकळी ह्याला काढूया आणि गॅस बंद करूया। कुर्ल्यांचा मसाला किंवा खेकडा मसाला रेडी आहे।